विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. गारपिटीमुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे साखरी, पिंपळनेर, ताराबाद, अंतापूर या ठिकाणी कांदा, डाळिंब, द्राक्ष अशा पिकांची मोठी हानी झाल्याने शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट आलं आहे. गारपिटीमुळे झालेले नुकसानीचे कृषी मंत्री दादा भुसे हे ताराबाद, अंतापूर या गावामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकाची पाहणी केली आहे. कृषी मंत्री भुसे यांनी पाहणी केली असून तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. पंचनामे झालेले अहवाल मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासन शेतकऱ्यांसाठी योग्य तो निर्णय घेईल असे कृषी मंत्री भुसे यांनी यावेळी सांगितलं आहे. काल झालेला अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांच्या पिकांचं नुकसान झालं. आज आपण सटाणा बागलाण तालुक्याच्या अंतापूर गावामध्ये आहोत. या सगळ्या पंचकृषीमध्ये काल गारपीट झाली आणि त्याच्यामुळे शेतकरी बांधवांचं नुकसान झालं. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी गारपीटमुळे नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणचे पंचनामे करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. त्यांचे पंचनामे केले जातील आणि हा सर्व अहवाल कॅबिनेटच्या समोर ठेवून त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना मदत कशी लवकरात लवकर मिळेल त्या दृष्टिकोनातून शासन निर्णय करेल. रत्नाकर कानडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, साक्री.